गव्हाच्या पुऱ्या कोणाला नाही आवडत आणि त्या जर अशा छान टमटमीत फुललेल्या असतील तर मस्तच। चला तर मग पाहूया आजची रेसिपी। आजची रेसिपी आहे गव्हाच्या पिठाची पुरी। नमस्कार मंडळी, प्रियांका वळंजूस किचनमध्ये आपले स्वागत आहे। जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। गव्हाची कणिक 5 कप, या मापाने मी 5 कप कणिक घेतलेली आहे। तेल 1 चमचा, चवीपुरते मीठ, साखर अर्धा चमचा, हळद पावडर पाव चमचा। आता आपण पुरीसाठी लागणारी गव्हाची कणिक मळून घेऊया। पिठामध्ये असा खोलगट भाग तयार करायचा आहे। त्यामध्ये थोडे पाणी घालूया। आता आपण त्यामध्ये हळद पावडर, चवीपुरते मीठ आणि साखर टाकणार आहोत। साखर आणि मीठ पाण्यात व्यवस्थित विरघळून घ्या। हळद पावडर टाकल्यामुळे पुरीला थोडासा सोनेरी रंग येतो। आता आपण थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घेऊया। त्यानंतर पीठ तेल लावून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। हे बघा, चपातीला आपण पीठ जसे मळतो त्यापेक्षा थोडे घट्ट असे मळून घेतलेलं आहे। आता आपण पिठाचा गोळा घेऊन लाटून घेऊया। चपातीपेक्षा थोडीशी जाडसर पोळी लाटून घ्या। पुरीच्या आकारासाठी मी कडा असलेला छोटा डब्बा घेतलेला आहे। पीठ मळून 10 मिनिटे किंवा अर्धा तास ठेवण्याची बिलकुल गरज नाही। तुम्ही लगेचच पुऱ्या केल्या तरी सुद्धा पुऱ्या छान होतात। तेल गरम झालेलं आहे। आता आपण पुरी तळून घेऊया। तुम्ही बघू शकता, पुरी आपली टम्म फुगलेली आहे। पुरी तळायला सोडल्यानंतर तेलाच्या वरती आली की मग पळ्याने थोडी हलवा, त्यामुळे पुरी आपली छान फुगून येते। गॅस मिडियम ठेवून पुरी तळून घ्या। ही पुरी तुम्ही श्रीखंडासोबत, बटाट्याच्या भाजीसोबत किंवा छोले भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा। अशा छान छान रेसिपीसोबत दर सोमवारी आणि गुरुवारी आपण भेटू। धन्यवाद।